तर तिकडे नांदेड जिल्ह्यात पावसाचा हाहाकार सुरूच आहे. सुरू असलेल्या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. आज देखील सकाळपासूनच मुसळधार पाऊस बरसतो, यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. नांदेड जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरलेत. जिल्ह्यातील हिमायतनगर शहर आणि तालुका परिसरात आज सकाळपासूनच मुसळधार पावसाने हजेरी लावली, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. तसेच शहरातील तालुका कृषी कार्यालय आणि सेतू सुविधा केंद्र पुराच्या पाण्यात अडकले आहेत. राष्ट्रीय महामार्गावरील पुलावरून पाणी जात असल्याने मागील 6 तासापासून नांदेड हिमायतनगर मार्ग बंद आहे. तसेच परिसरातील नाल्यावरून पाणी वाहत असल्याने अनेक गावांचा संपर्क तुटलाय. प्रशासनाकडून गाव नाही म्हणून इथं आम्ही आम्ही थांबलेले आहे आणि काळजी घेत आहे. आणि आतापर्यंत पाणी आतापर्यंत एवढं येतं तर एकही वेळा इथं आलेलं नाही. आता भरपूर पाऊस झालेला आहे. तरी पण आता हे लोकांची घरचं बघून आम्हाला इथं बंदोबस्तसाठी यावं लागेल. आपण आजच्या परिस्थिती पावसाचा अंदाज घेऊन परिस्थिती बघता गेली असता साफ लक्षात येते की नगरपंचायतचं जे नाली दुरुस्ती करण्याचं दुर्लक्ष हे आमच्या हिमायतनगरच्या नागरिकांना भासत आहे. कारण की जर वेळोवेळी नगरपंचायतनं नाळ्या सफाई केली असत्या, हे बघू शकता, हे झाडे वगैरे साफ जर केली असते तर आज या राष्ट्रीय महामार्ग बंद पडला नसता. हे नगरपंचायत आणि गुत्तेदार हे राष्ट्रीय महामार्गाचं बांधकाम चालू असताना 2 वर्ष अजून सुद्धा हा शेरा नदीचा पूल गुत्तेदारांना केला नाही, त्याचे निष्कर्षाचं हे या ठिकाणी उदाहरण दिसत आहे. आणि नगरपंचायतसुद्धा याकडे लक्ष देत नाही, हेही नगरपंचायतचं दुर्लक्ष आमच्या नागरिकांना भासत आहे. असं निष्क्रिय प्रशासन किती दिवस आमच्यावर मुळावर बसणार हीच या ठिकाणी आम्हाला जाणवत आहे. बरं, राजकीय नेत्यांचे काय याकडे समस्याकडे काय प्रश्न? राजकीय नेत्याचे साफ स्वतःचं श्रेय लेटण्याकडेच सध्याचं चालू आहे. कुणीही याकडे लक्ष देण्यास तयार नाही. फक्त जेथे येतोय मोर्चा काढतोय, आंदोलन करतोय आणि श्रेय घेण्यास लाटण्याचा प्रयत्न करतोय. परंतु वास्तविक पाहता कुणीही याच्याकडे वैयक्तिक लक्ष देताना दिसून येत नाही. प्रवीण कुमार देशमुख, MCN न्यूज, नांदेड.